नमस्कार, मी पूजा. दैनिक गोमंतकच्या इव्हिनिंग बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींबद्दल. गोव्यात गेल्या काही दिवसांपासून पर्यटकांची वर्दळ वाढल्याने कोरोना स्थितीवर नियंत्रण ठेवणे सरकारी यंत्रणेच्या आवाक्याबाहेर जात आहे. सकैलवाडो हर्मल येथे आज पेडणे पोलिसांनी 1.5 लाखाचा अंमली पदार्थ जप्त केला. या प्रकरणी पोलिसांनी मैलापोर चेन्नई येथील शिवकुमारन वेदाचलम सुंदरमूर्ती या संशयिताकडून 1,50,000 रुपयाचा मारिजुआना हा अंमली पदार्थ जप्त केला आणि संशयिताला अटक केली. गेल्या मे महिन्यात कोविडच्या दुसऱ्या लाटेत गोवा वैद्यकीय महाविद्यालयात अनेक कोविड रुग्ण ऑक्सिजन अभावी मृत्युमुखी पडण्याचा प्रकार घडला. याची सखोल चौकशी करण्यासाठी सरकारने नेमलेल्या त्रिसदस्यीय समितीने ऑक्सिजन मूल्यांकन अहवालामध्ये गोवा वैद्यकीय महाविद्यालय आणि सार्वजनिक आरोग्य संचालनालयाविरुद्ध कडक ताशेरे ओढले आहेत. इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी गोवाचे संचालक डॉक्टर B.K. मिश्रा यांच्या नेतृत्वाखाली नेमलेल्या या त्रिसदस्यीय समितीत गोमॅकोचे माजी डीन डॉक्टर V.N. जिंदाल आणि महसूल सचिव कुमार यांचा समावेश होता. देशात राज्यामध्ये सुरू असलेले वाद आपल्याला काही नवीन नाहीत. यातच आता बेटावर ताबा मिळवण्यासाठी सुरू असलेल्या चढाओढीमुळे देशातलं राजकारण चांगलंच तापू लागल्याचं दिसत आहे. असं असतानाच गोवा सरकारने कर्नाटकजवळ असलेल्या 12 बेटांवर दावा केला असून त्यांचा ताबा मिळवण्यासाठी भारत सरकारकडे मागणी करणारे पत्र पाठवले आहे. भारत सरकारने या मागणीचे पत्र कर्नाटक सरकारला पाठवले असून कर्नाटक सरकारने कारवार जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना सर्वेक्षणाचे आदेश दिले आहेत. त्यामुळे हा प्रश्न पुन्हा एकदा चिघळण्याची चिन्हे दिसत आहेत. राज्य सरकारने सुरू केलेल्या महिलांसाठीच्या विविध योजनांचे पैसे जानेवारी 2019 पासून रखडलेले आहेत. त्यामुळे लाभार्थींचे आर्थिकदृष्ट्या हाल होत असल्याचा प्रश्न परवरीचे आमदार रोहन खवटे यांनी विधानसभेत उपस्थित केला होता. यावर मुख्यमंत्र्यांनी या योजनांचे पैसे 19 डिसेंबरपूर्वी दिले जातील अशी ग्वाही दिली आहे. तर या होत्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. अशाच ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या दैनिक गोमंतक या वेबसाईटला भेट द्या आणि आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.